नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत साबुदाणा व बटाट्याच्या पळीपापड्या बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। साबुदाणा आणि बटाट्याच्या पळीपापड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 बटाटे आणि 1 वाटी साबुदाणा। हा साबुदाणा 1 वाटी साबुदाणा आता आपण 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत। हा साबुदाणा आता आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजू देणार आहोत। त्यासाठी आपण त्यावर आता एक झाकण ठेवूया। आपण पाहू शकता रात्री भिजत घातलेला साबुदाणा आपला चांगल्या प्रकारे भिजलेला आहे आणि तो खूपही मऊ झालेला आहे। तेव्हा आता आपण तो शिजवून घेणार आहोत। साबुदाणा शिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 पातेलं। त्यामध्ये आपण 1 वाटी साबुदाणा घेतला होता। आता त्याच पटीने 5 पटीने पाणी टाकणार आहोत। साबुदाणा या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठी त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। आपल्या या पाण्याला आता उकळी आलेली आहे। आपण आता यात थोडा थोडा करून साबुदाणा टाकणार आहोत। आता हा साबुदाणा यात आपण टाकणार आहे। आपण आता तो चांगला शिजू देणार आहे। तोपर्यंत आपण आता हे सारखं हलवत राहणार आहोत, कारण हलवल्यामुळे साबुदाणा खाली लागणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे। आता हा साबुदाणा आपला चांगला शिजेपर्यंत आपण बटाटे सोलून घेणार आहोत। आपण हे 2 बटाटे घेतलेले आहे। हे गावरान बटाटे आहेत, त्यामुळे त्याचा कलर असा आहे। तेव्हा आपण हे बटाटे आता सोलून घेऊ। एकीकडे आपला साबुदाणा शिजत आहे, तोपर्यंत आपण हे बटाटे चांगले आता सोलून आपले हे दोन्ही बटाटे आता सोलून झालेले आहे। आपण अजून आपला साबुदाणा शिजलेला नाही, तोपर्यंत साबुदाणा शिजेपर्यंत आपण तो सारखा हलवतच राहणार। आपला साबुदाणा आता शिजत आलेला आहे। आपण तोपर्यंत आपण आपले हे बटाटे आता किसून घेणार आहे। बटाटे अगोदर किसून ठेवल्यास तर बटाट्याचा कलरही काळा होतो आणि आपल्या पापड्यांनाही कलर चांगला येत नाही। त्यामुळे आपण हे साबुदाणा शिजत असतानाच बटाटे किसून आणि त्यात हे करायचे आहे। बटाट्याचा किस आता किसून झालेला आहे। आता यातील आपण थोडं थोडं पाणी काढून या पातेल्यामध्ये टाक। हा बटाट्याचा किस यामध्ये थोडा थोडा करून टाकायचा आहे, तर जेणेकरून आपल्याला या साबुदाण्यामध्ये तो आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करता येईल आणि तो चांगला शिजेलही। बटाट्याचा सगळा किस आपण आता या पातेल्यात टाकलेला आहे। तो शिजेपर्यंत आपण हे मिश्रण सगळं ढवळत राहणार आहोत। यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता आपल्याला जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण हे तिखट टाकणार आहे। हिरवी मिरची आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेली आहे। हिरवी मिरची त्यात मिक्स केल्यानंतर याचा किती छान कलर दिसतो आहे ते बघा तुम्ही। आता पिवळसर पांढरा आणि हिरवट असा कलर दिसला आहे। तेव्हा या पापड्याला खूपच छान कलर येईल आणि टेस्टही येईल, यात शंका नाही। या पापड्या आपल्याला उपवासासाठी वापरायच्या आहे, त्यामुळे आपण यात जिरे हे टाकणार नाही। ज्याला उपवासासाठी लागत नसेल, जे उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खातात ते त्यात यामध्ये कोथिंबीर किंवा जिरेही टाक। आता हे मिश्रण आपलं शिजत आलेलं आहे। आता हे आपण थोडं थंड होऊ देणार आहोत आणि त्याच्या पापड्या करणार आहे। 1 वाटी साबुदाणा आणि 2 बटाटे यामध्ये जवळजवळ आपल्या 50-1 पापड्या तयार होतात। त्या पापड्या आता आपण करून घेऊ। हे मिश्रण आता आपण थोडं थंड होऊ देणार आहे। हे थंड झाल्यानंतर आता आपण या प्लॅस्टिकच्या पेपरवर त्याच्या पापड्या तयार करणार। तुम्ही पहा आता किती सोप्यामध्ये आपल्या ह्या पळीपापड्या तयार होणार आहे आणि यांनाही जास्त पसरवायची गरज नाही। टाकल्यानंतर ह्या बऱ्याच वेळ होतात। एक एक करून सगळ्या पापड्या आपण तयार करून घेणार आहे। ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल। त्याच प्रकारे आपण सगळ्या पापड्या या प्लॅस्टिकच्या पेपरवर तयार करून घ्या। आता या पापड्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहे। पलटल्यामुळे ह्या कागदाला चिटकणार नाही याची खबरदारी।
बघा आता आपल्या ह्या पापड्या किती छान पलटत आहे. अशाच्या सगळ्या पापड्या आपण आता हे करून घेणार, पलटून घेणार आहोत. 2 दिवस आपण या साबुदाणा बटाट्याच्या किसाच्या पापड्या वाळून घेतलेल्या आहे. आता त्या आपण तेलात तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्या पापड्या किती सुंदर आणि कलरही किती छान झालेला आहे बघा. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. हे तेल गरम होताच आपण पापड्या तळून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण या पापड्या तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता ही पापडी किती फरारली आहे आणि ही खूपच टेस्टी झालेली आहे. अगदी क्षणात ही पापडी तळली जाते आणि ती उपासालाही खूप रुचकर आणि चविष्ट लागते. असंच करून आपण सगळ्या पापड्या तळून घेणार आहोत आणि ह्या पापड्या लहान मुलांना खूपच आवडतात. लहान मुलं आणि म्हातारी माणसंही चवीचवीने ह्या पापड्या खातात. आपल्या पापड्या सगळ्या तळून झालेल्या आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. आम्हाला विश्वास आहे बटाट्याच्या आणि साबुदाण्याच्या पळीपापड्या बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.